या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कुडाळातल्या हॉटेलमध्ये सापडला मुंबईच्या महिलेचा मृतदेह। माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी निवडणूक निकाल, शिक्षक भारतीचा दणदणीत विजय। आणि वेंगुर्ल्यात भाजपाचं संपर्क से समर्थन अभियान। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या सरकारला मे अखेरीस 9 वर्ष पूर्ण झाले। या पार्श्वभूमीवर भाजपा नेतृत्वानं महाजनसंपर्क अभियान सुरू केलंय। वेंगुर्लेत या अभियानाचा प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला। भारत सरकारच्या या महाजनसंपर्क अभियानात समाजातील प्रभावशील व्यक्तींना संपर्क करणे, त्यांना मोदी सरकारच्या 9 वर्षातील महत्त्वाकांक्षी योजना, त्यांची अंमलबजावणी, क्रांतिकारी निर्णय, जगात भारताची कमालीची सुधारलेली प्रतिमा याबाबत अवगत करून मोदींच्या निस्वार्थ राष्ट्रप्रेमी कामाला समर्थन प्राप्त करणं आदी कार्यक्रम घेण्यात येत आहे। महाराष्ट्र प्रदेश भाजपा उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्या समवेत बुधवारी 14 जूनला वेंगुर्ला तालुक्यातील अनेक मान्यवर प्रभावशील व्यक्तींना भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भेट दिली। त्यात जिल्ह्यातील केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत 79वा क्रमांक प्राप्त केलेल्या वसंत दाभोलकर आणि कुटुंबीय, राष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार अरुण दाभोलकर, जिल्हा परिषदेचे माजी उपमुख्य अधिकारी सुनील रेडकर, रंगकर्मी आणि रोटरीचे प्रमुख पदाधिकारी संजय पुनाळेकर, ज्येष्ठ व्यापारी आणि समाजसेवक मनमोहन दाभोलकर, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष प्रदीप सावंत, पत्रकार भरत सातोसकर यांची भेट घेऊन त्यांनी मोदी सरकारच्या योजनांचं पत्रक देत चर्चा केली। भेट दिलेली मंडळी ही समाजातील प्रतिभावंत मंडळी असून सर्वांनी मोदीजींच्या सक्षम कारकिर्दीची खुलेआम प्रशंसा केली। तसेच समर्थन देण्यासाठी 90 90 90 20 24 या नंबरवर आपल्या मोबाईलवरून मिस कॉल दिला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सातलाईनचं YouTube चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। शिवसेनेचा वर्धापन दिन 19 जूनला मुंबई इथं असल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातून शेकडो कार्यकर्ते मुंबईला जाणार असून हा वर्धापन दिन भव्य दिव्य असा होणार असल्यानं 1500 कार्यकर्ते सिंधुदुर्गातून मुंबईला जाणार आहे। आपला शिवसेनेचा वर्धापन 19 तारीखला आहे। त्या कार्यक्रमासाठी आपण 5 तालुक्यातून 1500 लोक आपण शिवसैनिक जातात मुंबई गोरेगावला। वर्धापन दिन आहे शिवसेनेच्या निमित्त आपण सिंधुदुर्गातून 1500 कार्यकर्ते महिला जातात। त्याच्यानंतर गाव तिथे शाखा शेवटच्या घरापर्यंत शिवसैनिक ही जी आपली शिवसेनेचे ब्रीदवाक्य आहे। 80% समाजकारण, 20% राजकारण हेच ब्रीदवाक्य घेऊन एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहोत। त्याच्यासाठी आपला सहकार्य उदयजी सामंत असतील, दीपाबाई केसरकर असतील, रवींद्र पाठक साहेब असतील, उदयजी सामंत असतील,
किरण सामंत असतील यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या सहकार्याने येथे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपण पक्षवाढीसाठी काम करणार. भविष्यात निवडणूक लढण्यासाठी भाजपसोबत युती आहे, पण काही मतभेद आहेत असं देखील बोललं जाते. काय सांगा? मतभेद आमचे नाही, युती आमची आहे. ज्या ठिकाणी आपल्याला युतीचं मान सन्मान मिळेल त्या ठिकाणी आपण युती करू, नसेल तर आपण एकला चलोची भूमिका, वरिष्ठ जे काय निर्णय देतील त्याच्यावर आपले निर्णय ठरला जाईल. पुढील काळात नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका तोंडावर येत आहेत, त्या संदर्भात काय भूमिका असेल? त्याच्यासाठी आपण प्रत्येक वार्ड वाईज आपण बूथ ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपण निरीक्षक नेमतो. ज्या ठिकाणी आपली ताकद कमी असेल त्या ठिकाणी ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणार आणि त्या पद्धतीत आपण निवडणूक लढवणार. स्वबळावर निवडणूक लढवणार की युती असेल? आणि ती वरून आदेश येईल त्याच्यावरच आपण ठरवणार. म्हणजे आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काय वेगळ्या कॅटेगरी नसणार. महाराष्ट्रात जे काय धोरण ठरेल त्या पद्धतीचा आपला निर्णय होईल. मुख्यमंत्र्यांनी आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येक आपल्या पदाधिकाऱ्यांनी शासन आणि नागरिक याचा दुवा बनायचा आहे. ते समजा एखाद्या नागरिकाचं काम होत नसेल आणि अधिकाऱ्यांकडे काय अडचण असेल तर तुम्ही त्यांना घेऊन जावा. त्यांच्या काय अडचणी असतील ते समजून घ्या आणि लोकांना ज्या ज्या काय अडचणी असतील त्याचं तुम्ही निरसन करा. हे आपल्याला त्यांनी आदेश दिलेले आहेत. की समजा आता परवा आम्ही प्रांत ऑफिसला गेलो, शाळेचे तर दाखले आहेत. आता ते नवीन त्यांनी ते ॲप डाउनलोड केल्यामुळे पहिलं ऑफलाईन होतं, आता ऑनलाईन असल्यामुळे लोकांना ते समजत नव्हतं, लेट होणार. काही लोकांचं म्हणणं होतं आम्हाला ते दाखले मिळणार नाही. पण आज आम्ही माहिती घेतली काल 325 दाखले होते, त्यातल्या 300 त्यांनी दाखल्या सकाळी दिले पण ते 25 सुद्धा नेट आणि हे असल्यामुळे ते थांबले. ते पण आज त्यांनी दिले असते. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की ते पण त्यांचं काम फास्ट आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. नाधवडेत विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशीला कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर येते. या उत्सवाला वारकऱ्यांसहित ग्रामस्थांनी उपस्थित राहावं असं आवाहन अंकितानं आपल्या स्टाईलनं केलंय. पाहूया. नमस्कार माऊली, मी अंकिता प्रमोद प्रभू वालावलकर म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल. येत्या आषाढी एकादशीला म्हणजेच 29 जून 2023ला मी येते विठ्ठल रखुमाई मंदिर, नाधवडे गाव, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने होणाऱ्या या कार्यक्रमात ग्रामस्थांनी तसेच पंचक्रोशीतल्या सर्वांनी सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करावा. हाती घेतलेल्या ह्या कार्याला आपण सगळेजण हातभार लावूया, जेणेकरून हा आनंदाने आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पतपेढी निवडणुकीत 15 पैकी 11 जागांवर विजय मिळवून शिक्षक भारतीनं निर्विवाद सत्ता काबीज केली आहे. विद्यमान अध्यापक संघ आणि कास्ट टाईप शिक्षक संघटना पॅनलला केवळ 4 जागांवर विजय मिळवता आलाय. जिल्हाध्यक्ष संजय वेतुरेकर यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक भारतीनं घवघवीत यश मिळवलंय. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पतपेढी निवडणुकीचा निकाल लागला. शिक्षक भारतीनं 15 पैकी 11 जागांवर दणदणीत विजय मिळवला. जिल्हाध्यक्ष संजय वेतुरेकर यांनी ओबीसी गटातून अध्यापक संघाचे अध्यक्ष अजय शिंदे यांचा पराभव केला, तर कास्ट ट्राईब संघाचे अध्यक्ष संदीप कदम हे अवघ्या 2 मतांनी निवडून आले. शिक्षक भारतीचे नवघे
सुनील जाधव यांनी एकाकी झुंज देत चांगलीच लढत देत संदीप कदम यांना शेवटपर्यंत झुंजवलं. विजयी झालेल्या उमेदवारांमध्ये शिक्षक भारतीचे शरद देसाई दोडामार, प्रदीप सावंत सावंतवाडी, सुमित मसूरकर मालवण, रमाकांत नाईक कुडाळ, सत्यपाल लाडगावकर देवगड, संजय वेतुरेकर ओबीसी, सुरेंद्र लांबोरे एनटी गट, समीर परब जिल्हा खुला, स्वप्नील पाटील जिल्हा खुला, सुमेधा नाईक महिला राखीव, विद्या शिरसाट महिला राखीव या 11 जागांवर त्यांनी विजय मिळवला. तर अध्यापक संघाचे मारुती पुजारी कणकवली, जयवंत पाटील वैभववाडी, आशिष शिरोडकर वेंगुर्ले हे 3 उमेदवार विजयी झालेत. शिक्षक परिषद, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षक सेवा पॅनलचा त्यांनी धुव्वा उडवला. एकूण 7 मतांनी विजय झालेलो आहे. माझं नाव जयवंत केशव पाटील. मी आदर्श सहकार पॅनेलचा उमेदवार होतो आणि माझं चिन्ह होतं कबशी. भोवडी तालुक्यातून निवडून आलेलं आहे. मला 49 मतं मिळाली. विरोधी उमेदवाराला 42 आणि आणखी एकाला 4 मते पडली. कोकरे मॅडम राहिली पाटी. हा फक्त आणि फक्त मैत्रीचा विजय झालेला आहे. माझ्या मित्रांनी मला निवडून दिलेला आहे. मी एका पतसंस्थेचा सध्या संस्थापक चेअरमन आहे. मला ज्या चांगल्या गोष्टी या ठिकाणी करता येतील सभासदांच्या हिताच्या, त्यातल्या त्या जास्तीत जास्त वैभववाडीतल्या सभासदांच्या आता 100% करणार. कारण माझ्या याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही आहे. कारण मी एक मोठी संस्था चालवतो स्वतःची. हा अध्यापक संघाचा विजय आहे. अध्यापक संघातील सुकाणू कमिटी जी आमच्यापेक्षा कितीतरी पटीनं अतिशय चांगल्या रीतीनं नियोजन करून नियोजनबद्धरित्या त्यांनी सगळी प्रचार मोहीम राबवली. मला खात्री आहे की आमचा पॅनेल पतपेढीमध्ये सत्तारूढ म्हणून होईल. 8 पैकी 5 जागा मिळाल्या तरीसुद्धा दुःख 3 जागांचं आहे. थोडंसं तो अनपेक्षित 2 तालुक्यांचा निकाल आम्हाला आहे. परंतु पुढील जो जिल्हा ज्या जागा आहेत त्या 7ही जागा निश्चितपणे येतील. त्यामुळे 7-5 12 मी 12+ कालच तुम्हाला म्हणालेलो होतो. त्यामुळे 12 जागा आमच्या येतील. त्या 7ही जागा जिल्ह्याच्या आमच्या सुटतील निश्चितपणे. नाही, उलट आमचा तोटा झाला. त्यामुळे आमचा तोटा झाला. कणकवलीमध्ये आमचा तो तोटा झाला. आमची मतं त्या ठिकाणी गेली. कुडाळमध्ये ठीक आहे, काही गणितं अशी असतात ती निवडणुकीच्या याच्यामध्ये होतात. त्याप्रमाणे तसं झालं इथे. हो तिन्ही तालुके हातून गेले. नाही, आता जिल्हा क्लिअर आहे. एकूण जर मतांची टक्केवारी आकडेवारी बघितली तर 7ही जागा आमच्या पॅनलची येतील, सर्वसंमतीच्या येतील, निश्चितपणे येतील. ते साहजिक आहे. सगळ्यांनी तो प्रयत्न वेगवेगळ्या माध्यमातून केला. टार्गेट आम्हीच होतो. परंतु ते लोकांनी मतदार सुज्ञ आहेत. तसं काही होणे नाही आणि होणारही नाही पुढे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ. शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. कुडाळमधील एका नामांकित हॉटेलमध्ये मुंबईस्थित महिलेचा मृतदेह आढळून आला. मात्र ही आत्महत्या की घातपात याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहेत. पोलीस याचा अधिक तपास करतायत. कुडाळ शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये 40 वर्षीय मुंबईस्थित महिला मंगळवारी 13 जून पासून रूम नंबर 208 मध्ये राहत होती. तिच्या लगतच रूम नंबर 209 मध्ये जिल्ह्यातीलच 2 युवक राहत होते. हे दोन्ही युवक त्या महिलेच्या संपर्कात होते. त्यातीलच एका युवकानं त्या महिलेच्या नावे त्या हॉटेलमध्ये रूम बुक केली होती. शुक्रवारी ती महिला रूमचं दार उघडत नाही म्हणून त्या युवकांनी हॉटेलच्या मॅनेजरला सांगितल्याचं बोललं जात आहे.
त्यानंतर कुडाळ पोलिसांपर्यंत ही माहिती पोहोचताच कुडाळ पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील घटनास्थळी, पोलीस हेड कॉन्स्टेबल श्रीमाने आणि अन्य सहकाऱ्यांसमवेत दाखल झाले. घटनास्थळी पाहणी करून रूम नंबर 208 मध्ये फॅनला दोरीच्या सहाय्याने लटकलेल्या स्थितीत असलेल्या त्या महिलेचा मृतदेह त्यांनी खाली उतरवला आणि अँब्युलन्सने शवविच्छेदनासाठी पाठवला. दरम्यान कुडाळ पोलिसांनी मयत महिलेच्या नातेवाईकांशी संपर्क साधून कल्पना दिली. यावेळी त्या महिलेच्या संपर्कात असलेले दोन्ही युवक घटनास्थळी होते. याबाबतचा अधिक तपास कुडाळ पोलीस निरीक्षक शंकर चिंदरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पाटील करतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. सारेगमप लिटिल चॅम्प्स या रियालिटी शोचं पहिलं पर्व कमालीचं गाजलं. त्यावेळेचे छोटे गायक मोठे होऊन आता इंडस्ट्रीमधले स्टार बनले. यातल्या एका जोडीनं प्रेमाची कबुली देत चाहत्यांना सुखद धक्का दिला. सारेगमप लिटिल चॅम्प्स या रियालिटी शोचं पहिलं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आलं आणि संपूर्ण महाराष्ट्राला या लहानग्या गायकांनी वेड लावलं. आज या कार्यक्रमाला इतकी वर्ष उलटूनही या लिटिल चॅम्प्सची लोकप्रियता कमी झालेली नाही. तोच मोदक, मॉनिटर जेव्हा जेव्हा समोर येतात तेव्हा तेव्हा सर्वांना जुने दिवस आठवतात. बरं, आता हे लिटिल चॅम्प्स मोठे झाले, त्यातल्या काहींनी तर लग्नही केली आहे. कार्तिकी गायकवाडनं काही वर्षांपूर्वी लग्नगाठ बांधली, तर रोहित राऊतही मागच्या वर्षी विवाह बंधनात अडकला. सोशल मीडियावर सक्रिय असणारी याच लिटिल चॅम्प्स मधली एक जोडी आता प्रत्यक्ष आयुष्यातही एकमेकांची साथ देणार आहे. ही जोडी म्हणजे प्रथमेश लघाटे आणि मुग्धा वैशंपायनची. मुग्धा आणि प्रथमेश सोशल मीडियावर बऱ्यापैकी सक्रिय असून विविध ठिकाणी ते दोघंही एकत्र कार्यक्रमही करतात. एका रियालिटी शो मुळे झालेली त्यांची पहिली भेट, त्यानंतर इतकी वर्ष एकमेकांसोबतची ओळख आणि प्रत्यक्ष आयुष्यात कामाच्या निमित्तानं मिळणारी एकमेकांची साथ, अगदी टप्प्याटप्प्यानं मुग्धा आणि प्रथमेशचं नातं बहरलं आणि सूर छेडताना त्यांच्या प्रीतीचेही धागे जुळले असं म्हणावं लागेल. कारण सोशल मीडियावर आमचं ठरलंय असं म्हणत आता या जोडीनं त्यांच्या नात्याची ग्वाही दिली आहे. नात्याच्या अधिकृत घोषणेची वाट पाहणाऱ्या प्रत्येकासाठीच मुग्धा आणि प्रथमेशनं सुरेखचा फोटो शेअर केलाय. जसं तुम्ही सर्व अपेक्षा करत होते त्याप्रमाणेच आता आम्ही दोघेही कबुली देतोय, आमचं ठरलंय असं प्रथमेश लगाटेनं इंस्टाग्राम पोस्टच्या कॅप्शनमध्ये म्हटलंय. शिवाय या पोस्टला त्यानं #MGotModak, #ModakGotMonitor, #Forever, #CoupleGoals असे हॅशटॅग देखील दिले. या सोशल मीडियावर त्यांचा हा फोटो पोस्ट होताच क्षणात व्हायरल झाला आणि बस, मग काय, कमेंट बॉक्समध्ये सेलिब्रिटी, मित्रमंडळी आणि चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कुडाळमध्ये खळबळजनक घटना घडलेली आहे. आज सकाळी मुंबईत पवई येथील 25 वर्षीय महिलेचा मृतदेह कुडाळातील एका मोठ्या हॉटेलमध्ये सापडला आणि एकच खळबळ उडाली आहे. 25 ते 30 वर्ष एक महिला आहे आणि ती कुडाळातील एका मोठ्या हॉटेलमध्ये 13 जूनला या ठिकाणी आलेली होती आणि यानंतर ही जी महिला आहे हिचा मृतदेह आज सकाळी जो आहे या हॉटेलमध्ये गळफास लावलेल्या स्थितीत मिळालेला आहे.
ह्या महिलेने काल जी महिला ह्या रूममध्ये राहिली त्यानंतर सकाळी तिने दरवाजा न उघडल्यामुळे पहिल्यांदा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, परंतु दरवाजा न उघडल्यामुळे संशय बळावला आणि यावेळी हा दरवाजा फोडण्यात आला. यावेळी पंख्याला लटकलेली ही महिला मिळाली. ही महिला नेमकी कोण आहे तर मुंबईमधील ही महिला आहे आणि 25 ते 30 तिचं वय आहे. एक संशयाची सूर ही महिला नेमकी का आलेली होती हा प्रश्न जो आहे प्रश्नचिन्ह निर्माण होतो. मात्र जी माहिती समोर येते ही एक वेगळं रॅकेट जे आहे हे रॅकेट या ठिकाणी चालवलं जात होतं आणि ही महिला आली. या महिलेचं जे पोलिसांनी अंदाज व्यक्त केलेला आहे या महिलेचं रात्री आपल्या पतीबरोबर फोनवर भांडण झालं आणि याच रागातून तिने गळफास लावून आत्महत्या केल्याचं जो संशय पोलिसांना आहे. पोलिसांनी त्याची बॉडी जी आहे पोस्टमॉर्टम केलेली आहे आणि घरचे म्हणजे पतीच्या कानावर ही गोष्ट घालण्यात आलेली आहे. मुंबईवरून तिचा पती जो आहे हा निघालेला आहे. मात्र तो नेमकी काय तक्रार करतो याकडे संपूर्ण घटनेकडे लक्ष लागून राहिलं आहे. मात्र ते दोन युवक कोण हा संशय जो आहे संशय बळावला. याचं कारण हेच आहे की ती जी महिला आहे ही महिला या महिलेला 13 तारीखला ती महिला इथे हॉटेलमध्ये आलेली होती आणि शेजारीच्या रूम मध्ये जे दोन युवक राहत होते त्या युवकांचा ह्या महिलेशी थेट संबंध असल्याची चर्चा आहे. त्या युवकांचा नेमका काय संबंध आहे, त्यांचं सातत्याने ते फोन करत होते का, त्यांच्याशी ती संपर्कात होती का, कोणत्या उद्देशाने ही महिला आलेली होती. मात्र हा सगळा प्रकार जो आहे हा गुलदस्त्यात आहे. जी माहिती कोकण 7 लाईव्ह कडे उपलब्ध होते यानुसार अशा प्रकारचे एक गैरमार्ग जे धंदे आहेत हे या ठिकाणी चालू होते का हे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि पोलीस त्या दृष्टीने तपास सुरू करत आहेत. 13 तारीखला ह्या महिलेला नेमकं कोण हॉटेलमध्ये घेऊन आलेलं होतं हे सीसीटीव्ही जे आहे फुटेज हे तपासलं जाणार आहे. त्यानंतर तिच्या रूम मध्ये कोण कोण गेले होते आणि नेमकं काय घडलं होतं, ते युवकांचा त्या महिलेशी थेट संबंध कसा होता हे पण तपासलं जाणार आहे. प्रत्यक्षात हॉटेल मालकाची आहे तपासणी केली जाणार आहे. सीसीटीव्ही तपासले जाणार आहे. पोलीस जे आहेत पाटील म्हणून पोलीस उपनिरीक्षक हे सगळा तपास करतायत. ज्या नदाब मॅडम आहेत त्यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाईल आणि त्यामुळे एक प्रश्नचिन्ह निर्माण होते. कुडाळमध्ये अशा प्रकारचे गैरधंदे हे चालले आहेत का, नेमकं काय कारण होतं जी महिला आलेली होती आणि आत्महत्येचं कारण असेल तर तिने आत्महत्या का केली हे अनेक प्रश्न जे आहे उपस्थित केले जाणार. मात्र जी खळबळजनक घटना घडलेली आहे त्या महिलेने आत्महत्या केल्यानंतर निश्चितच एक कुडाळमध्ये ह्या सनसनीखेज घटनेने खळबळ माजलेली पाहायला मिळते. तुर्तास पोस्टमॉर्टम तिचं केलं गेलेलं आहे आणि थोड्याच वेळात त्याचे नातेवाईक आल्यानंतर त्याची जी बॉडी ही ताब्यात दिली जाणार आहे. मात्र एकंदर हा सगळा प्रकार आहे संशयास्पद प्रकार आहे. पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे आणि निश्चितच याचा सखोल जो तपास आहे हा चालू असल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे मी कुडाळ पोलीस स्टेशनच्या बाहेर उभा आहे आणि सगळ्या एकंदर घटनेने कुडाळ जे आहे कुडाळ हादरलेलं पाहायला मिळत आहेत. मी इथेच थांबतो. तुम्ही बघत राहा फक्त कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. कुडाळातल्या हॉटेलमध्ये सापडला मुंबईच्या महिलेचा मृतदेह. माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी निवडणूक निकाल, शिक्षक भारतीचा दणदणीत विजय. आणि वेंगुर्ल्यात भाजपाचं संपर्क से समर्थन अभियान. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.